बाळासाहेबांनी काय, बाळासाहेब म्हणजे माझ्या आयुष्यात लागलेली लॉटरी होते, एक लॉटरी आहे ही. बरोबर. कारण मी बाळासाहेबांना भेटत गेलो आणि एकदा बाळासाहेबांनी खास एक तास दिला आणि त्यांचे कार्टून मला दाखवले, त्यांचे छापून आलेले. त्यांनी चर्चिलच्या ऑटोबायोग्राफीमध्ये बाळासाहेबांचं कार्टून छापून आलं होतं, ते पुस्तक मला दाखवलं. त्यावेळेला मार्मिकचे कार्यकारी संपादक पंढरनाथ सावंत होते. बाळासाहेबांनी इल्युस्ट्रेटेड विकलीचा द कार्टुनिस्ट नावाचा बाळासाहेबांवर जी कवर स्टोरी आली होती तो अंक मला दाखवला. अंक दाखवण्यामागची भूमिका मी त्यांच्यासारखं काम करावं, मला उत्तेजन देण्याचा तो बाळासाहेबांची एक भूमिका होती. आणि मला ते बाळासाहेबांनी खूप मजा अशा छोट्या छोट्या बाळासाहेबांनी कशी सुरुवात केली ते मला त्यांनी सांगितलं, ते मी त्यापासून मी खूप असा प्रभावित झालो. म्हणजे बाळासाहेबांची कार्टून विदेशी व्यंगचित्र विदेशातून मागणी होती बाळासाहेबांच्या व्यंगचित्रकारांना. बरोबर. हे पहिले व्यंगचित्रकार आहे बाळासाहेब की ज्यांना विदेशातून मागणी होती.